सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचा अग्निशमन विभागाने अधिक सक्षम करण्यात येईल यासाठी आयुक्त नितीन कापडणीस यांच्याशी चर्चा करून आवश्यक तो निर्णय घेऊ अशी घोषणा महापौर दिग्विजय सूर्यवंशी यांनी केली आहे. सांगली महापालिकेच्या अग्निशमन विभागाकडून 14 एप्रिल रोजी अग्निशामक दिन साजरा करण्यात आला. यावेळी आयोजित कार्यक्रमामध्ये महापौर सूर्यवंशी बोलत होते. यावेळी प्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आलं. तसेच अग्निशमन विभागाकडून संचलन करून मान्यवरांना मानवंदना देण्यात आली. यावेळी मनपा उपायुक्त राहुल रोपडे, नगरसेवक जगन्नाथ ठोकडे, प्रकाश मुळके, नगरसेविका वर्षा निंबाळकर, मुख्य अग्निशमन अधिकारी चिंतामणी कांबळे, कार्यशाळा विभागाचे प्रभारी तेजस शहा आदी मान्यवर उपस्थित होते. फायरचे जे अग्निशमन दलाचे जे जवान मुंबईला डॉग अँडमध्ये शहीद झाले, त्या शहीदांना आपण आत्ता इथे श्रद्धांजली वाहिलेली आहे. चिंतामणी कांबळेने आत्ता काही मागणी उपायुक्त साहेब आपल्यापुढं आणि सर्व नगरसेवकांपुढं ठेवलेल्या आहेत, तर त्याचाही साहेब आपण विचार करणं गरजेचं आहे. कारण आता आपण बघतो आहे की अग्निशमन दलालाच काम जास्त आहे आपल्या महापालिकेत. आता मी ह्या 1.5 महिन्यात बघतो आहे एक 5 ते 6 आग मोठ्या लागल्या साहेब, पण आपले जवान हे धाडसाने त्या आगी आज विझवायचा प्रयत्न करत आहेत. तर चिंतामणी कांबळेंना आम्ही विनंती करतो की आपल्याला जे काही अधिकारी किंवा माणसं लागणार आहेत म्हणजे आपल्याकडं द्यावं, त्या पद्धतीनं आम्ही महासभेत काही करायला घेऊन ठराव आयुक्साहेबांशी बोलून आम्ही तो निर्णय घेईल. येणाऱ्या 19 तारखेच्या महासभेमध्ये उपायुक्तसाहेब तुम्ही सही करून आलेला विषय जे आपण घेतलेले आहेत, 2 मोठे अग्निशामक फायर स्टेशन उभा करायचा आपला मानस आहे. एक आपला वसंतदा आपली कारखान्याच्या समोर जी आपली पाण्याची टाकी आहे महाभाग, तिथं आपण उभा करतो आहे. त्याचबरोबर हनुमाननगरचा रोड आहे, तिथं आपल्याला ऑक्सिजन पॉईंट तिथं तिथे एक आपण फायर स्टेशन 2 आपण उभा करायचा प्रस्ताव आहे. वर्ण शासनाचा राज्य सरकारचा निधी आलेला आहे. मोहन राजमाने, स्टार महाराष्ट्र न्यूज, सांगली.